या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आणि आपण पाहत आहेत संध्याकाळच्या टॉप न्यूज। काही दिवसांपूर्वीच कन्नड इथं झालेल्या राड्या प्रकरणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष गोट्या सावंत यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल असलेल्या आमदार वैभव नाईक, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, नगरसेवक कन्हैया पारकर यांनी जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता। त्यानुसार या तिघांचाही अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा आणि सत्र न्यायाधीश SJ भारुका यांनी मंजूर केलाय। या तीनही संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट उमेश सावंत यांनी युक्तिवाद केलाय। कुडाई येथील मंदिरानजीकच्या सार्वजनिक महापुरुष स्मशानभूमीकडे अलीकडेच उभारण्यात आलेल्या हायमास्टवरील 6 लाईट चोरट्यानं चोरून नेल्यात। या 6 लाईटची किंमत 28,000 रुपये। याबाबतची फिर्याद इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर रुपेश रवींद्र मराठे यांनी मंगळवारी कुडाळ पोलीस ठाण्यात दिली। कोकण रेल्वे मार्गावर मडुरा काळा आंब्याजवळ पहाटेच्या सुमारास गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या जलद गती रेल्वेची धडक बसून 3 गवे ठार झाल्याची घटना घडली आहे। पहाटेच्या सुमारास गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणारी एक्सप्रेस रेल्वेची धडक 3 गव्यांना बसली। या 4 वर्षाची मादी, 1.5 वर्षांचं वासरू जागीच ठार झालंय, तर एक मोठा अंदाजे 5 वर्षांचा गवारेडा गंभीर जखमी झालाय। कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी भारतीय जनता पक्षानं स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली असून या यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाध्यक्ष JP नड्डा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याबरोबरच नितीन गडकरी, स्मृती इराणी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी खासदार प्रभाकर कोरे यांचा समावेश आहे। जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश आता चीन नसून आपला भारत देश आहे। या वर्षीच्या सुरुवातीला जागतिक तज्ज्ञांनी 2023 मध्ये भारत हा सर्वात जास्त लोकसंख्येचा देश असेल असा अंदाज वर्तवला होता। आता युनायटेड नेशन्स पॉप्युलेशन फंडच्या ताज्या आकडेवारीनुसार याची पुष्टी केली आहे। युनायटेड नेशन्सच्या आकडेवारीनुसार भारत आता जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश आहे। भारतात चीनपेक्षा 20 लाख लोकसंख्या जास्त आहे आणि देशाची लोकसंख्या वाढत 140 कोटींच्या पुढे गेली। तर चीन मधला जन्मदर यंदा चांगलाच खाली घसरला असल्यानं त्यांची लोकसंख्या काहीशी आटोक्यात येते। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।